जर तुम्हाला विचारलं की सोन्याची किंमत जास्त की साध्या मातीची, तर तुमचं उत्तर काय असेल? नक्कीच सोनं. पण तुम्हाला माहित आहे का, एका प्रसंगी बादशाह अकबराचा हाच अहंकार बिरबलाने साध्या मातीच्या एका भाकरीने मोडत काढला होता. आजची ही गोष्ट केवळ एका वादाची नाही, तर अन्नाच्या आणि कष्टाच्या महत्वाची आहे. चला पाहूया, सोन्याच्या विटांनी पोट का भरत नाही. एका सुंदर संध्याकाळी बादशाह अकबर आपल्या खास महालात बसले होते. चहूबाजूंनी सोन्याचे दिवे जळत होते. अकबराच्या हातात हिऱ्यांनी जडलेली एक सोन्याची तलवार होती. ते बिरबलाकडे पाहून अभिमानाने म्हणाले, बिरबल, या तलवारीची चमक पाहिलीस? या जगातील प्रत्येक गोष्ट सोन्याने विकत घेता येते. ज्याच्याकडे सोनं त्याच्याकडे संपूर्ण जग. खरं तर सोन्यापेक्षा मौल्यवान या पृथ्वीवर दुसरं काहीच नाही. बिरबल शांतपणे हसले आणि म्हणाले, महाराज, सोनं सुंदर आहे, यात शंकाच नाही. पण माझ्या मते या सोन्यापेक्षा आपल्या पायाखालील ही साधी काळी माती जास्त मौल्यवान आहे. सोनं तर केवळ सजावटीची वस्तू आहे, पण माती ही जीवन आहे. अकबराला हे ऐकून खूप राग आला. माती, तू सोन्याची तुलना मातीशी करतोयस? बिरबल, हे सिद्ध कर, नाहीतर तुला राजवाड्यातून काढून टाकण्यात येईल. बिरबल म्हणाले, ठीक आहे महाराज, पण हे सिद्ध करण्यासाठी आपल्याला उद्या एक दिवस सामान्य माणसासारखं राहावं लागेल. आपण दोघंही साध्या वेशात राज्याबाहेरच्या माळरानावर फिरायला जाऊया. अट एकच, सोबत अन्न किंवा पाणी घ्यायचं नाही. फक्त तुमच्या खिशातील सोन्याच्या मोहरा सोबत ठेवा. दुसऱ्या दिवशी दोघेही निघाले. दुपार झाली. कडाक्याचं ऊन पडलं होतं. चहूबाजूंनी फक्त कोरडी जमीन आणि माती दिसत होती. अकबराला हळूहळू भूक आणि तहान जाणवू लागली. ते म्हणाले, बिरबल, आता मला खूप भूक लागली आहे. एखादं गाव किंवा दुकान बघ, जिथे मी या सोन्याच्या मोहरा देऊन काहीतरी खाऊ शकू. बिरबल म्हणाले, महाराज, आपण खूप लांब आलो आहोत. इथे आसपास फक्त शेत आहेत, दुकान नाही. 2-3 तास उलटले. अकबराची अवस्था बिकट झाली. त्यांच्या खिशात सोन्याच्या मोहरा खुळखुळत होत्या, पण त्या बदल्यात पाणी देणारं कोणीच नव्हतं. अकबराचे पाय लटपटू लागले. ते जमिनीवर बसले आणि म्हणाले, बिरबल, माझी सर्व संपत्ती घेऊन टाक, पण मला एक घोट पाणी आणि एक घास भाकरी दे. हे सोनं आता मला जड वाटायला लागले. तेवढ्यात त्यांना दूरवर एक शेतकरी आपली जमीन नांगरताना दिसला. त्याच्या बाजूला एक मातीचं गाडगं आणि कापडात बांधलेली भाकरी होती. बिरबल म्हणाले, महाराज, तो पहा शेतकरी. त्याच्याकडे सोनं नाहीये, पण त्याच्याकडे ती माती आहे जिने त्याला अन्न दिलंय. चला तिच्याकडे जाऊया. अकबर धावत त्या शेतकऱ्याकडे गेले. त्यांनी खिशातील सोन्याच्या मोहरा शेतकऱ्यासमोर ठेवल्या आणि म्हणाले, हे घे सोनं आणि मला तुझी भाकरी दे. शेतकरी आश्चर्याने म्हणाला, महाराज, हे सोनं घेऊन मी काय करू? माझं पोट तर या मातीने आणि कष्टाने पिकवलेल्या भाकरीने भरतं. हे सोनं मला नको. तुम्ही ही भाकरी प्रेमाने खा. अकबरांनी ती साधी बाजरीची भाकरी आणि पिठलं खाल्लं. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांना समजलं की जेव्हा जीवावर बेततं तेव्हा सोन्याच्या विटा पोट भरू शकत नाहीत, तर मातीतून उगवलेलं धान्यच माणसाला वाचवतं. राजवाड्यात आल्यावर अकबराने बिरबलाचा सन्मान केला. आयुष्यात पैसा आणि सोनं गरजेचं असलं
तरी अन्नाचा आणि शेतकऱ्याचा आदर करायला विसरू नका, कारण शेवटी ही मातीच आपल्याला जिवंत ठेवते. बादशाह अकबराचा तो सोन्याचा अभिमान एका साध्या भाकरीने आणि मातीने कसा उतरवला हे आपण पाहिलं. आजही आपण पैशाच्या आणि सुखाच्या मागे इतकं धावतो की ज्या अन्नामुळे आपण जिवंत आहोत त्या मातीची आणि त्या मातीत राबणाऱ्या शेतकऱ्यांची किंमत आपण विसरतो. लक्षात ठेवा, खिशात कितीही सोनं असलं तरी ते तुमचं पोट भरू शकत नाही. तुम्हाला आजची ही गोष्ट कशी वाटली? बिरबलाची ही युक्ती तुम्हाला आवडली का? हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या अशाच मराठी गोष्टीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका रंजक आणि बोधप्रद कथेत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.